सर नमस्ते. नमस्ते. सर तुमचं नाव गाव पत्ता सांगा ना. महादेव नारायण पवार, कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगली. सर आज हा आपण प्लॉटमध्ये द्राक्ष प्लॉटमध्ये इथं किती क्षेत्र किती आणि व्हरायटी कोणती आहे? 2 एकरचे दोन्ही प्लॉट मिळून. बरं. सुपर सोनाका व्हरायटी. ही आता जी आपण उभारलो ही व्हरायटी कुठली ही? आता ह्यात ही थोडंसं मिक्स झालेलं आहे ते. बर. माणिक चिमण आणि डोळे भरताना माणिक चिमण आणि थॉम्सनचं थोडंसं मिक्सिंग झालेलं आहे. म्हणजे कलम बांधताना कलम हे बांधताना ते काड्या थोड्या व्हेरिएशन झाल्या. variation झालं. ओके. म्हणजे व्हेरिएशन मध्ये किती व्हरायटी आली त्याच्यात? 1 2 3 4 अशा 3-4 व्हरायटी आले त्यात. थॉम्सन बी आले, माणिक चिमण आले, सुपर सोनाका आणि साधी सोनाकाचे बी आले. म्हणजे टोटल 4 व्हरायटी 4 एका variety. प्लॉट मध्ये आहेत. बरं, घ्या ना. सर तुम्ही SCT कडे कसे वळालात? काय होतं दुसरं, पाठीमागं 3-4 वर्ष ज्यावेळेला सुरुवातीला रासायनिक मध्ये आपण बाग घेत होतो त्यावेळेला औषधाचा खर्च आणि मानसिक स्वास्थ्य डिस्टर्ब होत होतं. बर. मग अचानक असं ते आपण शोध घेताना ऑर्गॅनिक हे ते युट्यूबवरती पहिल्यांदा बघितलं. त्यानंतर आपण कंपनीशी संपर्क साधला फोनवरून. बर. त्यावेळेला आपल्याला कळालं की जतला महेश सावंत सरांचे शॉप आहे. शॉप चालू झालेलं आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. ओके. त्यामध्ये मग त्या तुम्ही SCT कडे पद्धतीने वळालात. तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून SCT कडे वळालो. मग सॉइल चार्जरची ज्यावेळी तुम्हाला माहिती भेटली त्यावेळी तुम्ही महेश सावंत सरांचा संपर्क साधला, आणलं. मग तुम्ही बेसळ कशा पद्धतीने भरला आणल्यानंतर तुम्ही? नाही, त्यांच्या शेड्यूल प्रमाणेच चालू केलं. हा. त्यावेळेला कसं झालं की इथं संपर्कात आलेलं विचारलं, बोललो. हा. त्यांनी सांगितलं की बाबा एवढा मोठा प्लॉट आहे ना, आपण रिस्क घेणं द्राक्ष बागेला मोस्टली आपण रिस्क घेत नाही. हा. आणि एवढी मोठी पूर्णच असं शेड्यूल प्रमाणे जाणं आम्हाला काय योग्य वाटत नाही, असं प्रत्येकाचं हे होतं. पण तुम्ही म्हटलं 3-3 वर्ष जर रासायनिक मध्ये आपण तोट्यातच आहे तर म्हटलं 1 वर्ष काय होणार आहे, जास्तीत जास्त तोटा होईल, पण तो आपण करून बघायचंच. ओके. म्हणून आपण म्हणजे तुम्ही धाडस केलं. धाडस केलं. म्हणजे निवडताना मार्ग कसा निवडला? कमीत की कमी आपल्याला खायला तर चांगला आपण खाऊ शकतो, एवढं तर आपल्याला समाधान त्यातनं मिळेल, भेटेल. म्हणजे रासायनिक मध्ये सर लॉस चाललेला म्हणून ह्याने ऑर्गॅनिक बेस निवडला. मग ऑर्गॅनिक बेस मध्ये तुम्ही लॉस गेला का? नाही, ऑर्गॅनिक मध्ये लॉस गेलोच नाही ना. कसं झालं, गेल्या वर्षी या SCT मुळे वजनामध्ये, शुगरला, हे लस्टर फरक पडल्यामुळे काय झालं की बाकीच्यांचा जो माल जात होता त्याच्यापेक्षाही मला 12-13 रुपये ज्यादा रेटनं, चालू रेट पेक्षा आपला माल विक्रीस गेला. मग गेल्या वर्षी काय रेट मध्ये तुमचा माल गेला आणि प्रॉपर म्हणजे तुमच्या आजूबाजू जे प्लॉट आहेत त्यांचा रेंज काय आणि तुमची रेंज काय होती? 145 ते 150 रेंज चालू होतं, आपला 167 रुपयानं माल गेला. म्हणजे सुपरचा प्रति पेटी 70 रुपये जास्त आला. म्हणजे SCT मुळे सिद्ध झालं. म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक बेस मध्ये आल्यानंतर लॉस तर गेला नाही, फायदाच झाला. मग तुम्ही आता काय म्हणला की वजनात फरक पडला. हा. मग वजनात काय फरक पडला? आता जर आपण समजलं तर ही SCTचा घड आणि हा रासायनिकचा घड, हा रासायनिकचा घड आणि हा SCTच्या घडात दोन्ही ॲव्हरेज मध्ये फरक किती ग्रॅमचा पडला? 100-125 फरक पडला. म्हणजे सर्वसाधारण 100 ते 125 ग्रॅमचा फरक पडला. म्हणजे मी तुम्हाला प्रश्न काय विचारला, कारण तुम्ही रासायनिकला कंटाळून ऑर्गॅनिक मध्ये आलता. मग त्यामुळे तुम्ही त्याचा अभ्यास जास्तच केला असेल वजनाचा. मग सर जर आपण म्हणलं तर प्रति घड सर्वसाधारण मार्केटिंग साठी आपण 30 तर घड ठेवतो, 30-35 घड ठेवतोय. मग 30-35 घडा सर जर आपण नॉर्मली जर काउंट केला तर आज ही बघा घड, हे सरांनी सांगली सर्वसाधारण 150 ग्रॅम पर्यंत त्यांना वजन प्रति घड जास्त आलं. तर आपण बारीक काउंट केलं तर माझ्या मते 1 पेटी तुम्हाला जास्त वाढली का झाडावर रासायनिक पेक्षा? 24-25 टन टोटल माल होत होता, तो माझा गेल्या वर्षी 32 टन माल झाला. म्हणजे सर्वसाधारण जर आपण एका झाडाचा काउंट केला तर 1 पेटी माल वाढला तुमच्या झाडावर. 5-6 टनाचा मालाचा फरक पडला. म्हणजे प्रति झाडी 1 पेटी तरी आपण वाढला असं समजूया. तर 1 पेटी तुमची 167 रुपये गेलती. तर रासायनिक पेक्षा तुम्हाला 167 रुपये प्रति झाड जास्त आलं. म्हणजे ह्याच्यात तुमचं दुमत काय आहे का आलं का नाही झालं? नाही आलं की दुमत असा विशेष नाही ना. म्हणजे तुम्हाला गॅरंटी आहे की माझे 167 रुपये जास्त आले एका झाडापाठी मग. सर एका झाडापाठी मग 167 रुपये. आपल्या झाडांचा काउंट किती आहे? 1850. सर 1850 × 167 सर किती होतात पैसे?
काउंट करा एवढा वेळ लागतो म्हणजे पैसे किती वाढले सर बघा तुम्ही. नाही आपण का- फरक पडला ना, आर्थिक सुद्धा फायदा झाला. आता जी तुमची शेजारचं प्लॉट आहेत, आता इथं आजूबाजूला तुमच्या बागा आहेत हं. त्या बागेवरनी आणि तुमच्या बागेत तुम्हाला काय फरक जाणवतो? बराच फरक जाणवला. आता माझ्या बरोबरची 3-4 बागा फेल गेले त्या, म्हणजे पूर्ण सोडून द्यायच्या मनस्थितीत आहेत. इव्हन बाग काढून टाकायचे ही मानसिकता आता झालेली आहे. आर्थिक बापरे. बजेट ढासळल्यामुळे पर्याय ते होते. पर्याय मग तुम्हाला असं वाटत नाही की बाबा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी जे तुम्हाला ज्यांनी येऊन सल्ला दिलं की बाबा तुम्ही एवढी मोठी रिक्स घेऊ नका, ऑर्गॅनिक कडे जाऊ नका, सक्सेस होणार नाही, ती शेतकरी तुमच्या बागेत रिटर्न आलतं का कवा? नाही, त्यांचं मनपरिवर्तन चालू आहे ना. मी त्यांना प्लॉट आणून दाखवले इथं आपण गेल्या वर्षी. हा. मग त्यांचं रिएक्शन काय होतं बागेकडे बघून? नाही, त्यांना बी आश्चर्य वाटलं ना, हा. की म्हणजे येऊ शकते हा. आणि समाधान आहे. सर आज एक SCT वैदिक वर जोडल्यामुळे एक थोडा बिनधास्तपणा आलाय शेतीला होय होय सर, नक्की. आणि द्राक्ष शेतीला. नक्की. काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल? नाही, मी तर असं म्हणतोय सर की नुसत्या द्राक्ष शेतीलाच असं बी म्हणता येणार नाही. हा. कारण आता मी पाठीमाग मक्काच्या प्लॉटला सुद्धा वापरलं सर. हा. मक्याच्या प्लॉट मध्ये सुद्धा आपल्याला फरक जाणवला. बर बर बर. दुसरी गोष्ट, आता ऊसाला मी 2 एकर ऊस लागण करतोय, हा. त्याला सुद्धा पूर्ण SCT वैदिकचे चार्ट नुसारच चालू केली, लागण चालू केली सर. अरे वा, खूप छान. नाही सर, नाही एकंदरीत तुम्ही समाधानी आहात. हो सर. हं? आणि तुमच्या आजूबाजूच्या जर शेतकऱ्यांना जर एक संदेश द्यायचा म्हटला तर तुम्ही काय द्याल? संदेश म्हटलं तर सर महत्वाचं कसं आहे, पहिली गोष्ट जी आपण रासायनिक सर्वजण वैतागलोय, शेती म्हणजे एक अगदी क्लिष्ट प्रकार होऊन गेला टेन्शनचा. हं, हं, हं. त्या टेन्शन पासून जर मुक्त व्हायचं झालं तर हा मार्ग अगदी सोन्याहून पिवळा आहे. एक विषमुक्त शेतीकडे वळतोय मुक्त आपण. शेती आहे, त्यात मानसिक समाधान आहे, आर्थिक प्रगती आहे. रथाची दोन्ही बी चाक आपली जर व्यवस्थित चालायची असतील तर SCTचा पर्याय पर्याय म्हणजे निवडावंच लागेल. निवडावंच लागेल. ओके सर. सर तसं जर म्हटलं तर आता तुम्ही हे जतपासून किती अंतरावर सर तिकडे? ते 14 किलोमीटर आहे सर. 13 किलोमीटर म्हणजे कुंभारीच्या हद्दीत आहात हा, तुम्ही. कुंभारी. सर तुम्हाला इथं मार्गदर्शन कोणाचं मिळालं? आपल्याला सर सुहास कदम म्हणून आहेत, बर बर. यांचं मार्गदर्शन मिळाले. ओके ओके. सर तुमचा थोडा जर शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करायला लागत असेल तर तुमचं एकदा नाव आणि पुन्हा नंबर सांगा ना. महादेव नारायण पवार, मोबाईल नंबर आहे 7719 000 880. ओके, थँक्यू सर. थँक्यू. सर सुहास सर, तुमचं एकदा नाव आणि ॲड्रेस सांगा, नंबर. मुक्काम पोस्ट गुळवंची, तालुका जत, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे 962304 9919. गुळवंची वैशाली ॲग्रो. ओके, थँक्यू.